नमस्कार, मी सुमित्रा. एसबी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. दिवाळी फराळामधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे करंजी. तर ही करंजी बनवायला सोपी असते, फक्त या करंजीच्या स्टेप्स जास्त असतात, त्यामुळे ही करंजी बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर आज आपण मैदा किंवा गव्हाचं पीठ न वापरता फक्त रव्यापासून मस्त खुसखुशीत करंजी बनवणार आहोत. आणि या करंजीचं सारण आज आपण तिळापासून बनवलेलं आहे. तर हे तिळाचं सारण बनवून ही करंजी खूप मस्त लागते आणि खूप खुसखुशीत अशी बनवून तयार होते. तर खूप साऱ्या टिप्ससह मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी, दिवाळी फराळाच्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही मस्त खुसखुशीत करंजी बनवायला. तर इथे मी रवा घेत आहे आणि तो डायरेक्ट मी मिक्सरच्या भांड्यामध्येच काढत आहे. तर हा रवा मी आधी चाळून घेतलेला आहे आणि बारीक रवा घेतलेला आहे. तर 3 कप रवा आपल्याला लागणार आहे. तर हा 3 कप रवा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. तर असं या पद्धतीने आपल्याला हा रवा बारीक करून घ्यायचा आहे. खूप जास्त पीठसुद्धा नाही करायचे आणि खूप जास्त जाडसरसुद्धा ठेवायचं नाही. तुम्ही जाड रवासुद्धा घेऊ शकता, कारण मिक्सरलाच बारीक करणार आहोत. तर इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला. यामुळे या करंज्या खूप मस्त ठुकठुकीत राहतात आणि तुटत नाहीत. तर इथे तूप घेतलेलं आहे अर्ध्या कपने. तर अर्धा कपला 1 टेबलस्पून कमी तूप आहे. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी झालं तरीसुद्धा चालेल, पण जास्त घेऊ नका. जास्त घेतल्यामुळे या करंज्यात या तेलामध्ये वितळू शकतात, विरघळू शकतात. त्यामुळे तुपाचं प्रमाण जास्त घेऊ नका. तर हे कडकडीत मोहन आपण या रव्यावरती घातलेलं आहे आणि हे मोहन गरम आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. गरम मोहन असल्यामुळे चमच्यानेच मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि मोहन हे थंड झालं, म्हणजेच रवा थंड झाला की आपल्याला हातानेच हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळ्या रव्याला व्यवस्थित तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. रव्याच्या कणाकणाला तूप चांगलं लागलं पाहिजे. तर हे तुम्ही बघू शकता, असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे रव्याचं कणिक मळून घ्यायचं आहे. आपण जशी कणिक मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. आणि ही कणिक आपल्याला घट्ट भिजवायची नाही आहे, थोडीशी सैलसर ठेवायची आहे. थोडीशी पातळ ठेवली तरीसुद्धा चालेल, कारण हा रवा आहे भिजल्याच्या नंतरनं हा अजूनच फुलतो. तर इथे रव्याचं कणिक मळून झालेले आहे. 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायची आणि इथे सारणाची तयारी करूया. तर खोबरं घेतलेलं आहे 1 कप आणि हे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर पांढरे तीळसुद्धा मी 1 कप घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता पिठी साखर मी 2 कप घेतलेली आहे, पण तेवढी लागणार नाही आपल्याला. आणि इथे वेलची पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत मी. तर हे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे रवा घेतलेला आहे बारीक रवा 2 टेबलस्पून. आणि आता आपण इथे मी खसखस घेतलेली आहे 2 चमचे. तर पोह्यांच्या चमच्याने 2 चमचे खसखस फुल भरून घेतलेले आहे. तर ही खसखस आपल्याला सगळ्यात आधी भाजून घ्यायची आहे. तर कढईमध्ये ही खसखस आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजायची आहे. तर खसखस चांगली फुलेपर्यंत आणि चटकेपर्यंत आपण ही भाजून घेतली. तर याच कढईमध्ये आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर खोबरं मला जास्त भाजण्याची गरज नाही आहे, कारण मी हे खोबरं म्हणजेच नारळापासून तयार केलेलं आहे, म्हणजेच वाळवून घेतलेलं आहे. आणि हे खोबरं मी ओव्हनमध्ये थोडंसं रोस्ट केलं होतं, त्यामुळे मी हे जास्त भाजणार नाही. थोडासा रंग चेंज झाला की या खोबऱ्याला आपल्याला काढायचं आहे. तर हे काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता लो फ्लेमवरतीच मी हे खोबरंसुद्धा भाजलेलं आहे. आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर तीळसुद्धा घातलेले आहेत. तर 1-1 कप मी इथे तीळ आणि खोबरं घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार याचं प्रमाण जास्त कमी करू शकता. तर हे तीळसुद्धा चांगले चटकेपर्यंत फुलेपर्यंत भाजून घेतले. तर एका ताटामध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवून दिले. तर याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे 2 टेबलस्पून रवा भाजून घ्यायचा आहे. चांगला खरपूस भाजायचा आहे रवा. आणि हा रवा चांगला भाजून झाला की यामध्ये पुन्हा 1 ते 1.5 टेबलस्पून आपण तूप घातलेलं आहे, साजूक तूप. आणि यामध्ये ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तर थोडेसे अगदी परतायचे आहेत, ड्रायफ्रूट्स तसेच टाकायचे नाही आहेत. आपण जर करंजी जास्त दिवस ठेवली तर करंजीला थोडासा कुबट वास यायला नको किंवा ड्रायफ्रूट्सला थोडासा वास यायला नको, म्हणून आपण ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून घेत आहोत. तर ड्रायफ्रूट्स इथे भाजून झालेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर भाजून झालेले ड्रायफ्रूट्स एका ताटामध्ये काढून घेतले. आणि हे खोबरं थंड झालेलं आहे, तर या खोबऱ्याला असंच हाताने चुरून घेतलेलं आहे मी.
तर मिक्सरला तुम्ही बारीकसुद्धा करू शकता, पण खूप जास्त बारीक नाही करायचे. तर इथे तीळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर थोडेसे ओबडधोबड वाटायचे आहेत तीळ आपल्याला. तर 1 कप पांढरे तीळ घेतलेले आहेत, गावरान तीळ घेतलेले आहेत आणि इथे मी खसखससुद्धा यामध्येच घालत आहे. खसखस आणि तीळ आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर गावरान तिळांना खूप मस्त चव असते, त्यामुळे गावरान तीळ वापरावे. तर इथे तीळ आणि खसखस चांगली इथे भरडून घेतलेली आहे, मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. थोडंसं ओबडधोबड वाटायचं आहे आणि यामध्ये भाजलेलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं घालून झालं की थोडंसं मिक्स करून घेऊया. यामध्ये इलायची पावडर घालूया आणि हे साखर घालायची आहे, पिठी साखर. तर ही 2 कप पिठी साखर आहे. तर इथे आपल्याला गरजेनुसार घालायचे आहे, म्हणजेच गोडाचं प्रमाण चेक करून घालायचं आहे. तर मी इथे तुम्ही जर नैवेद्याला वापरणार असाल तर तुम्ही इथे परफेक्ट प्रमाणसुद्धा सांगणार आहे. तर 1 कप आणि 2 टेबलस्पून एवढी मी साखर इथे वापरलेली आहे आणि इलायची पावडर मी इथे 1 चमचा वापरलेली आहे पोह्यांचा. तर याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे पिठी साखर उरलेली आहे. तर 1 कपला 2 टेबलस्पून कमी एवढी पिठी साखर उरलेली आहे. 2 कप पिठी साखर घेतली होती मी. तर आपण इथे हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हा आपलं सारण बनून तयार झालं आहे, बाकर बनून तयार झालं आहे. तर आपण आता या पिठाकडे वळूया. तर रव्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे आपण. तर हे पीठ थोडंसं कडक झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय कोरडं झालेलं आहे. तर आता आपण याला मळून घेऊया. तर चांगलं आपल्याला 5 ते 7 मिनटं हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर खलबत्त्याचा बत्त्या असतो, त्याने आपण हे पीठ चांगलं चेचून हे मळून घेणार आहोत. हवं तर तुम्ही थोडंसं 1-2 चमचे पाणी घालून हे पीठ चांगलं मऊ करून घेऊ शकता. मी इथे पाण्याचा वापर केलेला नाही आहे, पण तुमचं पीठ जर जास्तच कडक झालेलं असेल, रवा तुम्ही जाड घेतलेला असेल, तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर मी इथे छोटे छोटे गोळे करून हे पाण्याने थोडेसे भिजवून घेतलेले आहेत. थोडंसं शिंतोडं मारलेलं आहे पाण्याने आणि हे एका बाउलमध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तर हे का असं केलं आहे, तर हे रव्याचं आपण पीठ तयार केलेलं आहे, हे पटकन सुकतं, त्यामुळे असं आपल्याला ओलवून ठेवायचं आहे. तर याची लाटी लाटून घेतलेली आहे. तर लाटी भरताना असं कडेने आपल्याला हात ठेवायचा आहे आणि मग हे यामध्ये सारण घालायचं आहे. तर 2 चमचे सारण घातलेलं आहे आणि याच्या कडांना आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे ही लाटी चांगली चिकटेल, म्हणजेच करंजी चांगली चिकटेल. आणि इथे तुम्ही बघू शकता अलगद आपल्याला या सारण बाहेर निघू द्यायचं नाही आहे आणि अशी करंजी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर करंजी बंद केली की बोटाच्या साहाय्याने ही करंजी चांगली आपल्याला दाबून घ्यायची आहे, म्हणजे करंजी चांगली चिकटली जाईल. आणि आता आपल्याला करंजी कापून घ्यायची आहे. तर चांगला आकार देत आपल्याला ही करंजी कापून घ्यायची आहे. तर इथे करंजी कापून घेतलेली आहे. थोडीशी साईडला जागा ठेवून मगच आपण ही करंजी कापलेली आहे. एकदम थोडीशी आपण दाबलेली आहे, तिथे जागा ठेवून कापलेली आहे. आणि आता या करंजीला आपण डिझाईन केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय फोर्कच्या साहाय्याने. तर असं डिझाईन तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे आपली करंजी बनवून तयार झाली. तर सगळ्या करंज्या मी अशाच या पद्धतीने बनवून घेतल्या आणि या करंज्यांवरती मी बनवत असतानाच हे ओलं कापड टाकलं होतं. तर ओलं कापड नक्की टाका, नाहीतर ह्या करंज्या सगळ्या सुकतील. तर तेल गरम झालेलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम हवं आहे. तर चेक कसं करायचं, तर एक छोटासा पिठाचा गोळा आपल्याला या तेलामध्ये सोडायचा आहे. पिठाचा गोळा पटकन वरती आला आणि करपला नाही की आपल्याला हे समजायचं की मध्यम गरम तेल आहे आणि एवढंच मध्यम गरम तेल आपल्याला हवं आहे. तर एक एक करून आपल्याला इथे करंजी सोडून घ्यायची आहे तेलामध्ये. तर ॲट अ टाईम मी इथे 4 करंज्या सोडलेल्या आहेत तेलामध्ये. आणि आता आपल्याला अर्धा मिनिट या करंज्यांना अजिबात हात लावायचा नाही आहे आणि अर्ध्या मिनिटाने ही करंजी चांगली तेलामध्ये सेट झाली की या करंज्यांना हळूच पलटी करायचं आहे. पलटी करत असताना काळजी घ्यायची, कारण हे तेल अंगावरती उडू शकतं. तर असं हे आपल्याला करंज्यांना उलटपलट करून थोड्याशा गुलाबी रंगावरती आपण या करंज्या लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय गुलाबी रंग आलेला आहे आणि या करंज्या आता आपण काढून घेणार आहोत. चांगलं तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला. तेल निथळलं की करंजी तेलकट राहत नाही. तर तुम्ही बघू शकताय सगळ्या करंज्या मी इथे अशाच तळून घेतलेल्या आहेत आणि करंजी तुम्ही बघू शकताय तोडून दाखवत आहे. खूप मस्त खुसखुशीत आणि ठुकठुकीत अशी ही करंजी झालेली आहे आणि चवीला तर अप्रतिम अशी झालेली आहे, कारण तिळाची करंजी खूपच छान लागते चवीला. तर तुम्ही सुद्धा या दिवाळीला या करंज्या या पद्धतीने नक्की बनवून पहा.
तर इथे आपली मस्त रव्याची खुसखुशीत ही करंजी बनवून तयार झाली आहे आणि चवीला अप्रतिम अशी ही करंजी लागते, कारण आपण या करंजीचं सारण तीळ वापरून बनवलेलं आहे. तर तीळ वापरून हे सारण खूप छान होतं आणि ही करंजीसुद्धा चवीला अप्रतिम अशी लागते आणि खूपच मस्त खुसखुशीत बनवून तयार होते. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला तीळ वापरून सारण बनवून ही रव्याची करंजी नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.